उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. जो व्हिडिओ आपल्याकडे आला 18 तारखेला तो बघितल्यानंतर कुठल्याही संवेदनशील स्त्री पुरुषाचं हृदय पिळवटून निघालं नाही असं झालं नाही. 4-4 दिवस झोपलो नाही आम्ही. आणि ते कोणात कुठं होतं आपल्या भारतात. मी बाकीच्यांनी म्हणजे सुरेशने सांगितलं की मॅग्नामाइट, कॉपर, निकेल या सगळ्या खनिजांसाठी अदानीला ते आदेश दिलेले आहेत आणि त्याला मात्र जागा खाली करून द्यायची आहे. तर यांना हकललं पाहिजे, कुकींना हकललं पाहिजे, कारण कुकींच्या ताब्यात ते आहे. बाकीच्या मी डिटेलमध्ये जात नाही. पण आज सकाळी आम्ही परवा दिवशीपासून अंगणवाडीच्या बायकांनी सांगितलं की एक काळी पीठ बांधा. का तर लोक आलेली विचारणार काय होय बाई, हे काय गृहमिनीला जाते देवा, कशाला बांधले. तर आम्ही हे बांधलंय मणिपूर मधल्या ज्या आमच्या भगिनींच्यावर अन्याय झाला त्या अन्यायाला, त्या बायकांच्या बरोबर आम्ही आहोत आणि त्या अन्यायाला तोंड फुटावं असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही हे बांधलो. अँड्रॉइड फोन सगळ्यांच्याकडे नाही येत ना गावात, त्यामुळे आपण बायकांनी असं काहीतरी केलं पाहिजे की सगळ्या बायका आपल्याशी बोलतील या निमित्ताने. आणि म्हणून आम्ही ते सांगितलंय. पण गंमत सांगते, एका माझ्या आधी इथं अंगणवाडीच्या बायका आहेत, एका कुडाच्या बाईनं वालावलच्या तिच्या पोरानं मला मेसेज टाकला की झालं ते बरं झालं आणि मध्ये सगळं ते इंग्रजांच्या पासून अफूची शेती वगैरे वगैरे सगळं लिहिलं आणि खाली म्हणतो म्हणून आम्ही या अन्यायाच्या बाजूने नाही असे समजू नका. मी त्याला लगेच उत्तर टाकलं की तू अन्यायाच्या बाजूनच आहेस. जोपर्यंत तुझ्या आई बहिणीवर ही पाळी येत नाही तोपर्यंत तू असाच बोलत राहशील. मग त्याचं उत्तर आलं रे. आज सकाळी तुमच्या कणकवलीतून एका भाजपच्या बाईचा मेसेज, म्हणजे तिचा नव्हता, तिच्या फोनवरून एक मेसेज आला की अरुणाचल प्रदेशमध्ये त्या भगिनी तिथल्या पोलिसांच्या समोर जाऊन, भारतीय पोलिसांच्या समोर जाऊन सांगतात तुम्ही इथून चालते वाले तर आम्ही नग्नपणाने तुमचा समाचार घेऊ. मला सांगा, घटना घडली मणिपूरमध्ये आणि तुम्ही अरुणाचल प्रदेशचा कशाला बोलता, तुम्ही राजस्थानचं कशाला बोलता, तुम्ही बंगालचं कशाला बोलता. आणि जेव्हा जेव्हा बायकांच्यावर अन्याय झाले तेव्हा सगळ्या आम्ही लोकांनी त्याचा निषेध केलेला आहे. आठवतं का तुम्हाला? भोटमांगे भंडाऱ्यामध्ये त्यांच्या आई, मुलगी आणि आई तिला असंच नग्न करून फिरवलं होतं सवर्णांनी. त्यानंतर त्यांच्यावर बलात्कार केले होते, त्यांच्या घरातल्या पुरुषाला मारूनही टाकलं होतं. अशा वेळेला महाराष्ट्रभर मोर्चे निघाले. विलासराव देशमुख काँग्रेसचे आणि आर पाटील त्या ठिकाणी त्यावेळेला पदाधिकारी होते. विलासराव मुख्यमंत्री, आर गृहमंत्री. अशा वेळेला त्यावेळेला सुद्धा प्रचंड मोर्चे निघाले. सरकारनं उज्ज्वल निकम सारखा चांगला वकील दिला आणि तिथल्या त्या आरोपींच्या पैकी 6 जणांना फाशीची शिक्षा झाली आणि 8 जणांना जन्मठेपेची शिक्षा झाली. मला सांगा, सरकार कुठंतरी संवेदनशील असायला पाहिजे. खरं तर आमच्या पूर्वीपासून म्हणजे गणवतेच्या वगैरे काळात, शास्त्रीच्या काळात अपघात कुठेही होऊ देत भारतभरात रेल्वेमध्ये राजीनामा द्यायचा. ती नीतिमत्ता आता राजकारणात राहिलेली नाहीये. पण किमान वाईटही वाटून द्या. काल जर तुम्ही संसदेत त्या स्मृती इराणी नावाच्या महिला बाल कल्याण मंत्रिणीचा अवतार बघितला असता तर ती कैकेयी बरी, ती झांटिपी बरी अशी ताव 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 कुत्र्यासारखी बोलत होती आणि म्हणत होती राहुल गांधी गेला मणिपूरमध्ये आणि त्यांना आग लावली. अरे लाज वाटली पाहिजे या बाईला, स्वतःला बाई म्हणताना. की तिथं त्या 2 भगिनींचं काय झालं असेल. तिसरीला गोळी मारून रस्त्यात मारले, तो व्हिडिओ
पण ते व्हिडिओ बघितले तर पोटात जळजळ होते. आणि तरी जर आपण संवेदनशील मनानं अजून आपण या लोकांच्या पाठीशी राहिलो नाही आणि ह्या गोष्टीचा निषेध केला नाही तर आपल्यासारखे छंद आपण ज्या वेळेला निर्भया आंदोलन झालं त्या निर्भया आंदोलनामध्ये मनमोहन सिंग आता त्या विचाराचं काही त्याचा एक दोष नव्हता पण त्याच्या कारकिर्दीत झालं म्हणून जेव्हा पत्रकार परिषद भरली त्यावेळेला मनमोहन सिंग चक्क खाली मान घालून पंतप्रधान असून पत्रकारांशी बोलायची सुद्धा त्याला लाज वाटत होती. इतकं त्याला शरमल्यासारखं झालं होतं. आणि मोदीचं काय स्मृती इराणीचं काय ती चित्रबाग कुठे गेली. अरे त्या उर्फीनं जरा कपडे काय कमी घातले आणि तिथून ती दीपिका पदुकोणच्या भगव्या रंगाची बिकिनी घातली. अरे त्यांच्या अंगात बिकिनी तरी होती. ह्या बायकांना नग्न केले लाज वाटायला पाहिजे या बायकांना. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगते की आपल्या हातात एक काळी रिबन बांधा. ज्यांच्याकडे अँड्रॉइड फोन नाही गावातल्या बायकांना माहीत नाही त्यांना हे माहीत करून द्या की आपल्या देशात हे असं घडलंय आणि त्याचा निषेध केला पाहिजे. आता राजस्थानात काय झालं पंजाबात काय झालं अरे जे मणिपूरमध्ये घडलंय त्याचं आधी बोला. पंतप्रधान सरळपणे 36 सेकंद बोलले सरळ नाही बोलले. सुप्रीम कोर्टाने ज्या वेळेला सांगितलं की तुम्ही हा व्हिडिओ बघून काय करणार आहात की आम्ही करू निर्लज्जपणाचा हा कळस झाला. त्यावेळेला ते जरा 36 सेकंद बोलले आणि बोलताना पण इतर राज्यात माझ्या भगिनींच्यावर अन्याय होतो याचं मला दुःख होतं असं तो माणूस म्हणाला. निर्दयीपणाने म्हणाला. मला सांगा त्या मणिपूरच्या घटनेला म्हणजे कमी करण्याला लेखण्यासाठी इतर राज्यांचा उल्लेख हे करतात. अतिशय वाईट गोष्ट आहे. मनमोहन सिंगने ज्या वेळेला त्या निर्भयाचं परदेशात पाठवलं आणि ती आली भारतामध्ये त्यावेळेला हा पंतप्रधान माणूस विमानतळावर हात बांधून तोंड बंद करून उभा होता रडत. आणि मग निर्भया कायदा झाला. आहे ना त्यांना संवेदनशीलता. तुमची कुठं मेली तुमची संवेदनशीलता कुठं मेली. आणि मग व्हिडिओवर त्या 2500 वर्षापूर्वी काय झालं आणि त्या कोकींनी बापूंची शेती कशी केली वगैरे वगैरे हे सांगतात लोक. ते आत्ता का बोलतात त्या वेळेला बोला. आणि तो एन बिरेन सिंग मग असं सांगितलं असे 100 व्हिडिओ आहेत म्हणतात कुणाला आयडेंटिफाय करू. आज जर तुम्ही वाचला असेल तर त्या ठिकाणी नार्कोटिक्स जे सापडले त्याच्यात हा बिरेन सिंग आहे. आज तिथल्या माणसानं सुप्रीम कोर्टामध्ये एक अफिडेव्हिट दिलंय की हा माणूस आणि याचे साथीदार त्याच्यात ऍड करून. एन बिरेन सिंगला खरं तर मोदींनी राजीनामा द्यायला लावायला पाहिजे होतं. कुठल्या कोर्टाने सांगणार कारण गुजरातमध्ये हे जे झालं त्यावेळेला मोदींनी राजीनामा द्यायला नकार दिला होता. एन बिरेन सिंग विचारे तू काय केलंस मी का देऊ राजीनामा. तेव्हा हे सगळं बंद करायला पाहिजे होतं. हे केंद्राची जबाबदारी आहे आणि म्हणून त्यांनी हे करायला पाहिजे होतं. ते करणार नाहीत. पण सुप्रीम कोर्टाने आज त्याची तारीख होती मला माहित नाही संदीपने ऐकलं असेल तर काय सांगितलंय त्याच्याजवळ म्हणून दखल घेतली गेली. लगेच तुम्हाला 4 तासात त्यात 7 आरोपी सापडतात आणि आपण बघतोय 1000 लोकांच्या समोर. मग अशी कुणीतरी माझी भगिनी छोटी मुलगी बोलली की आता आपण कराटे आपलं संरक्षण आपण करायला पाहिजे. अगं 1000 पुरुषांच्या त्या 2 भगिनी काय करणार होत्या बिचाऱ्या. त्यांच्या हातात काहीच नव्हतं. किमान आपल्या हृदयात त्यांच्याबद्दलची सहानुभूती आपल्याकडे राहिली पाहिजे. आणि अशा निर्दयी संवेदनहीन अशी लोक सत्तेवर येता कामा नयेत याची जबाबदारी तुमची आणि सगळ्या या इथं जमलेल्या लोकांचे हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक बाईशी प्रत्येक पुरुषाची गावागावातल्या बोललं पाहिजे. अशी फीत बांधा काय झालं विचारतात आणि त्यांच्याशी बोला तर आपण सगळ्यांच्याकडे हे पुरवू शकू. नाहीतर आपण मुठभर लोक मी सांगते उद्यापासून आपल्याला ट्रोल केलं जाणार आहे. चंद्रचूड सुप्रीम कोर्टाचे वकील जज त्यांनी जेव्हा सांगितलं
मी कारवाई करा नाहीतर आम्ही करतो. त्यांना ट्रोल केलं गेलं काय वाचले तुम्ही? त्यांना म्हणाले भोग आता आपल्या कर्माची फळं, आणि त्यांच्या 2 अपंग मुलींचा फोटो शेजारी टाकला, व्हॉट्सअपवर टाकला आणि काय म्हटलं, भोग आता आपल्या कर्माची फळं. त्या मुलींना बघितलं असेल तुम्ही, त्या बऱ्या 20-25 वर्षाच्या वरच्या आहेत ना. त्या 3 मेला जन्मलेल्या आहेत ना 22 जुलैला जन्मलेल्या आहेत. त्या मोठ्या मुली आहेत आणि त्यांनी दत्तक घेतलेल्या मुली आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये अपंग वगैरे मुली नाही जन्माला आल्यात. जेव्हा अनाथाश्रमात आपण जातो त्यावेळेला सुदृढ मुलं आई बाप घेतात, पण जी अपंग असतात, आंधळी असतात, पांढरी असतात, ती तिथंच राहतात. चंद्रचूड आणि मिसेस चंद्रचूड जेव्हा गेले अनाथाश्रमात तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की इथं सुदृढ बाल नाहीये. ते आलं की हो तुम्ही या, ही राहिली आहेत ना, ही अपंग, अंध, मुकबधीर अशी आहेत, यांना कशाला घेतात? चंद्रचूड आणि चंद्रचूडच्या बायकोनं सांगितलं आमच्या आधारासाठी मूल नकोय, मुलाच्या आधारासाठी आम्ही आहोत. आणि म्हणून त्यांनी 2 अपंग मुली दत्तक घेतल्यात. या बेशरम लोकांना हे माहिती नाहीये, कारण ते कधी वाचत नाहीत. आणि म्हणून त्यांनी ट्रोल केलं चंद्रचूडना की भोग आपल्या कर्माची फळं म्हणून. अरे तुम्ही भोगणार आहात तुमच्या कर्माची फळं, तुम्ही भोगणार आहात, नाही चंद्रचूड भोगणार. आणि म्हणून मोदी किती असंवेदनशील असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण बघायचं. अरे स्त्रीची आबरू, स्त्रीचा आत्मसन्मान राजकारणाच्या पलीकडे आहे. ह्या मूर्खांना कधी कळणार? त्यांना कळणार नाही. जसं त्यांनी त्या आदिवासींच्या जमिनी घेण्यासाठी, आदिवासींचा कायदा आहे, आदिवासी माणसाशिवाय आदिवासीची जमीन घेता येत नाही. मग राजकारण काय? कायदा जर आपल्याला संरक्षण देत नाही तर कायदा बदलून टाकूया. आणि मग हायकोर्टाला हाताशी धरून मैतेईंना आदिवासीचा दर्जा देण्याचा ठरलं. आणि मग 3 मेला बिचाऱ्या कुटीनी मोर्चा काढला. त्यांच्या परतणाऱ्या लोकांच्यावर यांनी हल्ले केले. 4 चौघे पोलीस होते, त्यांनी ताब्यात दिलं त्या बायकांना, त्या लोकांना. त्या दोघींची भिंड निघाली, एक बेपत्ता आहे. आणि त्या मुलीला 21 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होताना बाप आणि भाऊ धावून गेला, त्यांनाही तिथं ठार मारण्यात आलेलं आहे. 5000 घरं जाळलेली आहेत. वेगवेगळ्या सर्वेच्या नावानं मुख्यमंत्र्यानं त्या ठिकाणी लोकांच्या घरावर, कुटींच्या लोकांवर गुलाबी रंगानं लिहून ठेवलं. का? कारण ती घरं ओळखता आली पाहिजेत कुठली जाळायची. याचा अर्थ ही सगळी दंगल शासन पुरस्कृत होती आणि ते परत त्यांना करायला मिळता कामा नये, यासाठी आपण त्यांचा इथं निषेध करतोय. बघूया नियोजन झालं तर आपलं जिल्ह्याच्या मोर्चाचं, तर आपण ते करू. पण मला वाटतंय चौकात, तालुक्यात, गावागावात, बाजाराच्या ठिकाणी असं जर नियोजन कोणी करू शकलं तर तिथं लोकांना हे काय चाललंय या देशात हे कळतं. आपल्या बायकांना वापरून घ्यायचं तंत्र बरेच लोक करतात. आपण आपल्याला वापरून देता कामा नये, ही गोष्ट लक्षात ठेवा. जसं इथल्या एका बाईनं भाजपच्या मला टाकलं आज की भारतभरात वगैरे, तसं आपल्याला कुणी होता कामा नये. यासाठी आपल्याला दक्ष राहिलं पाहिजे. आणि म्हणून एन बिरेन सिंगचा राजीनामा मोदीनं ताबडतोब घेतला पाहिजे. तिथं ज्या पोलिसांनी हयगय केली त्यांना शासन झालं पाहिजे. मोदीनं माफी मागितली पाहिजे देशाची, हे तेवढंच महत्वाचं आहे. मनमोहन सिंगांनी मागितली ना माफी, त्यांनी केलं ना, सगळं ऐकून घेतलं ना पत्रकार काय बोलत होते. आणि मला मगाशी कुणीतरी उल्लेख केला फुलनदेवीचा. फुलनदेवी म्हणाली मला जनावराच्या जन्माला घातलं तरी चालेल पण बाईच्या नको, कारण तिनं लहानपणी 38 वर्षात जगली ती बाई. लहानपणी
तिच्यावर एवढ्या लोकांनी धनधान्यानी बलात्कार आणि सगळ्या घाणेरडेपणा केलेला होता की ती एवढी वैतागलेली होती. जेव्हा ती मोठी झाली त्यावेळेला 17 जणांना उभं केलं आणि ठार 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 गोळ्या घालून ठार मारलं. इतकी बेडर बाई म्हणते मला बाईचा जन्म नको. लक्षात घ्या, कारण तिनं ते सगळं सोसलेलं आहे. हे तुमच्या आमच्या घरातल्या मुली बाळीवर येता कामा नये, म्हणून आपण जागरूकच राहिलं पाहिजे. मुसलमान विरुद्ध हिंदू, हिंदू विरुद्ध ख्रिश्चन विरुद्ध कुकी, असं जे काय भांडण लावायचं सरकार हे प्रयत्न करतंय त्याला आळा बसवण्याचं काम आपल्या एका मतात असतं. निवडणूक खूप लांब आहे, तेव्हा बघू यांचं काय करायचं ते. पण आपण या सगळ्या गोष्टीची जाणीव आपल्या आजूबाजूच्या लोकांना करून दिली पाहिजे. इतकी करून द्या की भाजपला दिसला की त्याची छीच लोकांनी केली पाहिजे. ट्रोल करतायत आणि मी सांगते तुम्हाला त्यांचा आयटी सेल फार भक्कम आहे भाजपवाल्यांचा. उद्यापासून सुरू होतील सगळीकडे की कसं हिंदूंना कसं छळलं, कुकी कोड होते, मिशनरी आले, अंके आले, तमके आले. अरे आज माझ्या देशाचा तो भाग आहे. ईशान्येकडची 7 राज्य ही आपली छोट्या बहिणी आहेत. गांधीजींनी त्यावेळेला सांगितलं होतं या छोट्या राज्यांना सांभाळा, पण त्यांचे लचके या भारताकडून उपटून काढण्याचं काम हा नतद्रष्ट भाजप या ठिकाणी करायला लागलाय आणि त्याला रोखायचं काम आपण संवेदनशील लोकांनी जितक्या ताकदीनं करता येईल तेवढं केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून फुलंदेवी एक म्हणालेली ते सांगते मी तुम्हाला. हम भिंड के जरूर है, अपने हद में रहते हैं, बदले की आग लिए अपने मद में रहते हैं. चंबल को बदनाम न करो ये यारो, इस देश के सारे डाकू तो संसद में रहते हैं. इस देश के सारे डाकू तो संसद में रहते. आणि म्हणून आज एका कुठल्या तरी भारतीय भाजपच्या खासदारांना म्हटले ते इंडिया काढून टाका, संविधानात म्हणे इंडिया काढून टाका. काय इंडिया करून टाका? तर इंडिया या नावानं सगळे विरोधी पक्ष एकत्र आले आणि निर्लज्जपणे मोदी लोकसभेत बोलतात, तिथं जाईल तिथं बोलतात. काय बोलतात? इंडियन ऊर्जा सुदीन म्हणजे सुद्धा इंडिया आहे, ईस्ट इंडिया कंपनीमध्ये सुद्धा इंडिया आहे. अरे या देशाचे करोडो रुपये परदेशात घेऊन पळणाऱ्या ललित आणि लीलावमध्ये सुद्धा मोदी आहे. लाज नाही वाटत बोलायला काहीतरी? अरे विरोधी पक्ष आहेत ते काही शत्रू नाही आहेत तुमचे, ते एक यायला लागलेत. आणि मी तुम्हाला सांगते सगळ्या अर्णव गोस्वामी, अरे त्यानं 14 सालापासून चापलुसी केली या मोदीची. तो काल बोलतो की मणिपूर म्हणजे मणिपूरच घ्या, कशाला त्याला बंगाल जोडतात, कशाला त्याला राजस्थान जोडतात. त्याचा अंतस्थ हेतू काय असेल मला माहित नाही. काही जण म्हणतात की भारतभरात उलट वारं व्हायला लागले. विरोधी पक्षांचं इंडिया नावाचं जे गठबंधन झालंय ते त्याच्यात येणार आहे, सत्तेवर येणार आहे. म्हणून हे घाबरले, यांचा तोल फुटलाय. म्हणून की स्मृती इराणी अशी झांटली झालेली बघितली. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्याला लोकशाही मार्ग, माझ्याकडे अंगणवाडीच्या बायका आहेत, मी जेव्हा हे सगळं टाकलं त्यांना तेव्हा त्यातल्या 4-5 रणरागिणी म्हणाल्या चला बाई जाऊया आपण मणिपूरला, ठोकून काढूया त्यांना. मी म्हटलं आपल्याला लोकशाही मार्गाने जगायचं आहे. आपण अमन के साथी आहोत. आपल्याला हातात घ्यायचा नाही आहे कायदा. आणि म्हणून शांततेच्या मार्गानं लोकशाही पद्धतीनं त्या सैतानांची झोप उडवण्याचं काम त्या मिटिंगच्या निमित्तानं आपण करूया एवढंच आवाहन करते. आणि अमन के साथीच्या बरोबर तुम्ही कायम राहा एवढं आवाहन करते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.